पण लगे ना गो मागे हातात सट निघून गेलं सगळं पडतं लगे का म्हणून घेऊन तुम्ही ना आपण मॅडम म्हणा का माझ्या नाव घेऊन पण मुलगा आता सगळे लोक प्रेमान गंगात तुम्हाला पैतात नाव गंगा आणि प्रेमान आणि तो गंगात पण आपल्याला बरं आता साडी नदी म्हणून आपल्याला तू आमच्या गावात फर्स्ट टाइम येला मग तुझी खरंच खूप बरं दिसलं बरोबर गड्या आधार कार्ड असताना काय माणूस पडायचे अरे बाबा कुठं बोलाय तू उले पर्यंत किती ती उलेला हा ऐका का मामा ठाकूर ए ही गंगा को पसंद आती है वो मैं कभी नहीं छोड़ती हूँ अगो कधी कधी चॅनल किती चेंज करून बघा ए हीरो मैं ना तुझे बहुत पसंद करती हूँ तुझ्या तुझे नाव किती अशी सांग आता नावावर पावले मागे मागे नाव मग पशा हा कुठं होता एक मोठी कंपनीचो ओनर ओनर होय मोठी कंपनी असती नाव की तुमच्या कंपनीचे आमच्या कंपनीचं नाव आहे आपली कंपनी बरे कसली करती ती मागे सांगतो का तुमची म्हणून किती खबर असतो का आम्ही थोडे असे पन्नी भांगर घेता मग आणि नवी भांगर खूप देतात पन्नी भांगर घेता नव भांगर खूप देता तू असली कंपनी आहे फर्स्ट टाइम ऐकला फर्स्ट टाइम ऐकला हो हा केना ऐकले तशी दे तुमको लॉस आहे ना केल्यानं ना ना ते पन्नी आमके गेल्यावर फायदा होत जाता आता पण हे बाटली पत्र ते घेऊन आता नवी काय आयदर बिना नवी दिना तशी पन्नी भांगर घेऊन नऊ भांगर ना आखे खरी दिसना तू खोटी बोलतेस खरीच तुका माका खोटेच दिसता तुला विश्वासच आहे माका मला ह्याची पहिली कंपनी नाव नावच ऐकत नव्हतं ऐकायला किती करते काय ऐकलं असो पण मला भांगर होऊन देता शिले देता शिले खरीच मग तुका आमच्या कंपनी काय घे खरे खरे ही खरी कंपनी होय गो फिक्स सगळे खबर आहे अशकन हाती धर मग वटा तुगेला आधार कार्ड चिंतून देत हा मग स्वामी भजन दिताले आणि आधार कार्ड बी दिताले हा कशी रे ते पन्नी भांगरावर या गळ्याला आमचं आधार कार्ड बी देऊन त्या बी पिनून घालताय हा ए हिरो खरे मग तू बरोबर दिसते हे फर्स्ट टाइम कोणी खाल्ला मैं तुझे बहुत पुढे 2 मिनिटं म्हणून वाटतो तू फळेला नक्की जाता बरोबर मी तुला का बरं असं नाही गळ्यात आधार त्याचे नंबर बी लिंक झाला तू इंग्लिश मिळत नाही मग कसले टेन्शन घेणार पडेल तशी नाही माझं टेन्शन घेणार मिळालं आज माझं रोग किती पडेल आज ओळख लागणार किती जाईल गंगा टेन्शन घेणार गंगा असं टेन्शन गळ्याकडे फक्त तू गॅरंटी घेत नको काय टेन्शन घेणार हात आणि किती बजेटच्या एकदम इथली होती मला हे तो विचार का मी मांडव खाईल बरं आहे आपली चान्स मिळेल मला जावा आता नाही जाय ना आता डायरेक्ट तुझं कसल्या वर पावले तुम्ही पावले
तुम्ही कसले बी टेन्शन घेणार मला कसले टेन्शन नाही ना. तू असं नको. जब तक है जान जब तक है जान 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 माझ्या पिंडी गळ्याकडे आहे. तू पक्का मग काम केलं. हा हा पक्का तुझी शपथ नाही रे, काम कर गं. करू ती बॅटरी चेंज केल्या झाले. बॅटरी चेंज केल्या जातो. बॅटरी चेंज कर म्हणाली मागेच नव्हता. आहे पहिले क्या बोला रे आपने क्या बोला काय देवाच्या पद काय नाही बोला. काय नाही बोला. मुझे सब पता है हाँ? आप ज्यादा बात मत करो ते झाले आणि सही आम्ही करतात जाऊन गेलं निवड गेलं मैंने सही है आणि सैन्या मी सकाळी होतो का बहिण्या गेले आणि मग तुम्ही एक काम करे तू गेले ते पनीर भांगर असले किती दात पडत तर मागली आता थोडे मग दिल्या पुरते हा तू खूप भांगर दिला होय बरे होय पालेकच घेऊन येता होय झाले होय तसं लागेल I love you मेरे राजा I love you मेरे गळ्या होय पुरा जन्म मिळाला नाही. I love you टू गंगा तुम्ही किती सांगा. तुम्हें साथ मका केंद्र करना तुगो आता योगो आणि घरी मागे हात तू गेले साथ मका केंद्र करना झात बीचा दुका फिरू बना पुरे फिर्या रात बीचा दुका फिरू बना पुरे फिर्या रात योगो मागे जात किती बेटा तू योगा रानी माझी मीठी योग आम्ही प्रेम करा तू योगा रानी माझी मीठी योग आम्ही प्रेम करा शिवाय राहू शकले तुझं मग जीव तुझी शिवाय राहू शकले तुझं मग जीव तू कसा राहत जग सपना तू योग राणी मगन मीठी योग आम्ही प्रेम करूया तू योग राणी मगन मीठी योग आम्ही प्रेम करूया
जाय बाबा हय हय टाइम जातो रावच्या हय त्या कित्याक सांग आनी गाडी घेवची आसा चल चल त्या बरें दिसता